अशी गाडी मैदानात येते, टोल्याचं पाडणं फेडणारी गाडी मैदानात येते, ज्या बैलाने आपल्या आणि आपल्या मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजवलं होतं बघा. श्री चेरोबा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू मडवी सिद्धी गरवले यांचा सर्जा आणि मिल्काची गाडी. दिखा दिया ना बचपना, बंदूक चलाने से पहले बंदूक संभालना सीख. ओ याद आया, कब छूटा दिल से, छूटा दो, भागा. मारूंगा, छाती पर मारूंगा. नाम क्या है भी तेरा? चुपचाप मेरे साथ चल. जगह जगह मूड पर अपना इलाका कुत्ते रिजर्व करते हैं. शेर कब से करने लगे? चुपचाप मेरे साथ चल, वरना जो फोटो यहाँ छपी है ना, कल मुर्दों के साथ इस पन्ने पे छपी.